माझी जान सावली पायाखाली येते भाऊ. भावांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग आजचा व्हिडिओ. तर आपला फुल कडक झाला, त्यासाठी आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि ह्या व्हिडिओ समजेल तेव्हा समजेल तुम्हाला की आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. सांगतो तुम्हाला साईडला स्क्रीनवरती पण दिसत असेल तसा व्हिडिओ बनवण्यासाठी या व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघावं लागेल. चला आपण आपला जराही वेळ न वाया घालवता आपल्या व्हिडिओची स्टार्टिंग करू. ओके, तर आपल्या अलाइट मिशनच्या मेन विंडोवरती आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. त्यानंतर सगळ्यात अगोदर इथे प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर 1000 HP ठेवायचे आणि फ्रेम रेट 30 सिलेक्ट करून बॅकग्राऊंड ब्लॅक आणि जो आपला रेशो आहे तो 4:5 सिलेक्ट करून इथे क्रिएट प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा विंडो असेल. त्यानंतर हे प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज अँड व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि आपला जे एक सॉन्ग आहे तो ॲड करायचा. मी एका व्हिडिओतून एक्सट्रॅक्ट करत होतो सॉन्ग, माझ्याकडे तो सॉन्ग नाही आहे. तर अशा प्रकारे जो आपला सॉन्ग राहील त्याला ॲड करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे दोन्ही बोटांनी झूम करायचं आहे अशा प्रकारे केल्यानंतर थोडंसं अधिक झूम करतो मी अशा प्रकारे. त्यानंतर एकदा याला प्ले करून बघायचं आहे. मी साऊंड कमी करतो कारण कॉपीराईटचा इश्यू असतो. अशा प्रकारे प्ले केल्यानंतर तुम्हाला इथे दिसेल. प्ले करायचं आणि बीट मार्क करायसाठी इथे क्लिक करायचं. हे तुम्हाला ऑप्शन मिळेल त्यावरती क्लिक करायचं. इथे क्लिक करायचं आहे प्ले करायसाठी म्हणजे बीट मार्क करायसाठी. तर एकदा चला आपण प्ले करून बघू. ओके, तर आपले बीट्स मार्क झालेले आहे. त्यानंतर आपल्याला परत अशा प्रकारे दोन्ही बोटांनी झूम करायचे आणि स्टॅटिक बॉर्ड लावून आपल्याला एक ओव्हरली व्हिडिओ घ्यायचा आहे. म्हणजे मी तुम्हाला डिस्क्रिप्शनला दिलेला आहे तसाच व्हिडिओ, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. मी जो आपला एक व्हिडिओ आहे तो शोधून घेतो. आपला एक अशा प्रकारे ओव्हरली व्हिडिओ आहे बघू शकता. त्याला अशा प्रकारे ॲड करायचं आणि फिल स्क्रीन करायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर इथे क्लिक करायचं एकदा. आपला जो व्हिडिओ आहे तो कट करून घ्यायचा बिट्सपासून. दोन्ही बोटांनी झूम करायचं कारण इमेज ॲड करताना आपल्याला कोणतीही प्रॉब्लेम नाही आले पाहिजे. त्यामुळे बघू शकता अशा प्रकारे आपला व्हिडिओ आहे तो. त्यानंतर इथे क्लिक करायचं प्लसवरती, इमेज अँड व्हिडिओवरती जाऊन एक आयफोन इमोजी ॲड करायची अशा प्रकारची. याला छोटी साईज करायची याची अशा प्रकारे आणि याला ब्लेंडिंगमध्ये जाऊन याला लाईटिंगमध्ये जाऊन स्क्रीन आहे असला इफेक्ट देऊन द्यायचा आहे. त्यानंतर काय होईल आपला इफेक्ट अशा प्रकारे दिसेल. त्या इमेजवरती क्लिक करायचं. इथे क्लिक करून परत याला पण फुल म्हणजे आपल्या लेअरपर्यंत न्यायचं. मग त्यानंतर इथे यायचं. लेअरवरती गेल्यानंतर अशा प्रकारे दिसेल तुम्हाला. त्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि आपला जो एक इमेज आहे तो ॲड करायचा आहे आणि मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममधल्या तिसऱ्या ऑप्शनवरती जाऊ. अशा प्रकारे तुम्हाला याला फुल स्क्रीन करायचं आणि परत अशा प्रकारे पुढं क्लिक करून कट करायचं. अशा प्रकारे तुम्हाला सगळे इमेजेस ॲड करून घ्यायचे. तर चला मी फटाफट जे आपले इमेजेस ॲड करून घेतो. तर भावना आपल्या जे सगळे इमेजमध्ये ॲड झालेले आहे. त्यांना तुम्हाला एक शेक इफेक्ट ॲड करायचा तो त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनला मिळून जाईल. अशा प्रकारे बॅक यायचं आहे म्हणजे शेक इफेक्ट द्यायचा आहे. प्रोजेक्टमध्ये जायचं आहे आणि एक शेक इफेक्ट आहे तो इनपुट करून घ्यायचा डिस्क्रिप्शनमध्ये. दुसरावाला जो शेक इफेक्ट तिथे 3 डॉट म्हणजे इफेक्ट त्याच्यावरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट असं करायचं. म्हणजे जेणेकरून आपला इफेक्ट आपला मेन प्रोजेक्ट ओपन करायचा आहे आणि त्यातल्या जे सगळे इमेजेस आहे त्यांना या शेक इफेक्ट अशा प्रकारे अप्लाय करायचं. इथे क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं, पेस्ट इफेक्ट असं सगळ्या इमेजला तुम्हाला करून घ्यायचं. चला मी करून घेतो. ओके, तर आपण सगळे शेक इफेक्ट ॲड केले आहे. तर बघा इथे परत प्लसवरती क्लिक करायचं आणि आपला जो एक लॉगो आहे तो ॲड करायचा आहे. तशा प्रकारचा लॉगो जर तुम्हाला बनवता येत नसेल तर मी ते सांगितलेलं आहे एका व्हिडिओमध्ये, त्याचा लिंक डिस्क्रिप्शनला आहे. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममधून बरोबर ॲडजस्ट करायचं आपल्या लॉगोला छोटं करून इथे सेट करायचं अशा प्रकारे मध्ये. आणि त्यानंतर याला पूर्ण व्हिडिओवरती घ्यायचं अशा प्रकारे. त्यानंतर इथे पुढल्या शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करून याला एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर चला आजच्या व्हिडिओ इतकंच होतं. भेटूया परत आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ.